साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। सिंधुदुर्गात मिरगाच्या पावसाला सुरुवात झालेली आहे। एकंदरीत आज 6 जून आहे आणि मिरग येतोय, उद्या मिरग आहे आणि याच मिरगाच्या पावसाला सुरुवात झालेली आहे। शेतकरी सांगत होते की पाऊस आपल्याला पडेल, मिरगाला पाऊस सुरू होतो आणि हे नक्षत्र देखील चांगलं आहे, त्यामुळे आता शेतकरी सुखावलेला आहे। एकंदरीत मान्सूनचे आगमन झालेलं आहे सिंधुदुर्गामध्ये असं दिसतंय, कारण हवामान खात्याने सांगितलं होतं केरळमध्ये मान्सून दाखल झाला आहे, त्यामुळे आता महाराष्ट्रामध्ये दाखल झालेला आहे। महाराष्ट्रामध्ये आता बघतो की सिंधुदुर्गामध्ये देखील पाऊस पडतोय। कणकवली तालुक्यात मुसळधार पाऊस हा दुपारपासून सुरू झालेला आहे। वारा आहे, पाऊस देखील आहे आणि त्याचबरोबर तिथं काही ठिकाणच्या गावातील वीज पुरवठा देखील खंडित झालेला होता। विजांचा लखलखाट देखील होत आहे, ढगांचा गडगडाट सुरू आहे एकंदरीत। आणि पाऊस माझ्या मागे बघतोय की सध्या पाऊस हा सुरू आहे, मगाचपासून पाऊस सुरू आहे। तब्बल एक अर्धा ते पाऊण तास झाला हा पाऊस सुरू आहे। वारा देखील मोठ्या प्रमाणात सुटलेला आहे। आपण बघतोय की झाडांची जी फांद्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात हलत आहेत आणि वारा देखील सुटलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात आता पाऊस सुरुवात झाली, त्यामुळे एकंदरीत पाऊस सुरू झालेला आपल्याला दिसत आहे। आणि पूर्ण आता महाराष्ट्रामध्ये हा मान्सूनचा पाऊस सुरू झालेला आहे। आज सिंधुदुर्गाच्या कणकवलीमध्ये हा पाऊस पडतोय। सिंधुदुर्गाच्या वैभववाडी असेल, कणकवली असेल, कुडाळ असेल व अन्य शहरांमध्ये आहे पावसाचं वातावरण होतं काही ठिकाणी आणि कणकवलीमध्ये आज पावसाला दुपारनंतर सुरुवात झाली, त्यामुळे मान्सूनचे आगमन झालेले आहे। त्यामुळे मिरगाचा पाऊस सुरू झाला असं एकंदरीत म्हणायला हरकत नाही। तुम्ही दुसरे कोकणचा लाईव्ह कणकवली।